नमस्कार, मी राजेश्री मेस्त्री. राजेश्री किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उडदाचं मोड. तुम्हाला कसं बनवायचं ते मी दाखवते. मी हे 100 ग्राम कुळीत परवा भिजत घातलेले, त्याला छानसे असे मोड आले आहेत. 100 ग्राम कुळीत आहेत. त्यासाठी मी मसाला बनवणार आहे. मी एकने अर्धा कांदा घेतला आहे, थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धा टॅमॅटो आहे, कढीपत्ता, कोथिंबीर. आता हे मी भाजून घेणार. प्रथम मी कुळीत प्रथम भाजून घेणार आहे. चांगले कुळीत का भाजतात ते पण मी तुम्हाला सांगते. उग्र असतात त्याच्यामुळे ते थोडेसे असे फ्राय करून घ्यायला लागतात. तेल बिल काही टाकायचं नाही, असेच गरम करायचे. त्यामुळे छान लागतं मोडावणे कुळदाचं. मालवणी लोक असतील त्यांना माहीत असेल की कुळीत थोडे भाजून घेतात. चांगले व्यवस्थित भाजू देत. मोड आलेले कुठलेही धान्य आपल्याला उसळ करायची असेल, आमटी बनवायची असेल तर भाजूनच घ्यायचे. उदाहरणार्थ मूग, मटकी, त्यामुळे उग्रच असा लागत नाही. मस्त छान आमटी तयार होते. पण आम्हाला त्या आमटीला आमच्या कोकणात मोडवणी बोलतात. हे छानसे भाजून झालेले आहेत. थोडेच आपण आता ते डिशमध्ये काढून घेऊ. आता आपण यात टाकणार आहोत प्रथम कांदा, याला या उडदाच्या मोडवण्याला लागणार तेवढाच तुम्हाला मी मसाला दाखवते. जे तुम्हाला किती लागतो तो कळेल. कांदा चांगला परतून घेऊ आपण. मी तुम्हाला मालवणी मसाल्याची रेसिपी टाकली आहे तशीच आहे. फक्त मी तुम्हाला प्रमाण दाखवण्यासाठी आज मी मसाला असा तुम्हाला दाखवते. नाही तर माझ्याकडे मसाला रेडी आहे. मी 8-8 दिवसाचा मसाला रेडी बनवून ठेवते. अचानक कोणाची ऑर्डर आली तर मला पटकन बनवता येतं. आता यात मी टाकणार आहे कढीपत्ता, टॅमॅटो आणि कोथिंबीर. ते पण आपण थोडा वेळ परतून घेऊ व्यवस्थित. तुम्हाला मी हे प्रमाण दाखवण्यासाठी करते. आता खोबरं पण चांगला व्यवस्थित परतून घेऊ. आणि हा काय मसाला मला लगेचच्या लगेच वापरायचा आहे म्हणून मी तो वेगवेगळा केला नाही आहे. नाही तर मला ठेवायचं असेल मसाला तर मी कांदा सेपरेट, खोबरं सेपरेट, ओलं खोबरं सेपरेट असं वेगवेगळं भाजते. आणि ते वाटताना पण मी वेगवेगळंच वाटते आणि मग त्याचं ते एकत्र करते. पण आता हे मला लगेच वापरायचं आहे. त्याच्यात तुम्ही पाणी टाकून वाटू शकता. आणि ठेवायचा मसाला तुम्हाला असेल तर त्यात अजिबात पाणी टाकायचं नाही. चांगला व्यवस्थित भाजलेला आहे. आपण आता हा गॅस बंद करू आणि तो पहिला मिक्सरला लावून घेऊ थंड झाल्यावर. आता आपण कुळीत स्वच्छ धुवून घेऊया. त्यातले मी थोडेसे
असे मिक्सरला लावणार आहे. भाजलेली पोळी मी एकदा स्वच्छ धुवून घेतले. परत त्यात मी परत पाणी घातलं. आता आपण ते उकडायला ठेवतो. आता हे लक्ष्मीला आहे. पोळी चांगले उकडले आहेत. आपण आता ते खाली उतरू. गॅस बंद करू. गरम गरम आहे तरी पण मी असे काढून मिक्सरमध्ये ठेवते. 2-3 मिनिटांनी ते वाटून घेते. मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. त्यात पाणी टाकायचं वाटताना आणि ते आता थंड पडते. थंड पाणी टाकल्यावर गरम करत थोडंसं गरम होते. पण आपण त्यात तेल टाकू. तेल टाकते. तेल थोडंसं गरम होते. आपण त्यात कांदा टाकू. तेल तापले. आपण त्यात आता कांदा टाकू. कढीपत्ता पण टाकू. चांगलं मंद गॅसवर परतून घेऊ कांदा. कांदा छानसा परतून घेऊ. कांदा लालसर झाला. आपण त्यात हळद टाकू. मी तुम्हाला गरम मसाला माझ्याकडे ना पावडर तयार केलेली आहे म्हणून मी तुम्हाला गरम मसाला असा वेगळा दाखवत नाही. खडा गरम मसाला माझ्याकडे अशी पावडर बनवलेली आहे. मी एकदम पावसाळ्यासाठी बनवून घेते. त्यात मी असे बारके 3 चमचे टाकते. झणझणीत झालं पाहिजे. त्यात मी थोडासा हिंग पण टाकते. हिंग पचनक्रियेला चांगला असतो म्हणून प्रत्येक रेसिपीमध्ये हिंग वापरायचा. तिखट रेसिपी असेल ना तर हिंग जरूर वापरा. त्यातले असे अर्धे 4 चमचे टाकते आणि चांगले व्यवस्थित परतून घेते मसाला. गरम मसाल्याची पावडर मी ऑर्डर घेते जेवणाची. त्याच्यामुळे ते खडा गरम मसाला मी मिक्सरला लावूनच ठेवते. नाही तर मी चक्कीवरून बारीक करून आणते गरगंटीवरून. आता आपण त्यात टाकू आपण तयार केलेला मसाला. 100 ग्राम पोळीमध्ये आपण किती जण आमटी खाऊ शकतो हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. मसाला तर आपण चांगला परतून घेतला आहे मागाशी. तरीसुद्धा आपण हा फोडणीमध्ये चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा. आपल्या मालवणी मसाल्याला कोणी नाव ठेवणार नाही. एवढा मस्त सुगंध वास सुटतो त्याला फोडणीतच. तुम्ही एवढेच तर चिकन मसालासुद्धा टाकू शकता. 1 पॉकेट अर्धा पॉकेट टाकले तरी चालेल आणि अजून छान लागतो. आता मी वाटलेले उडीद आहेत ना ते टाकते. मिक्सरला बारीक केले ते. सगळं असं व्यवस्थित परतून घेऊ. हे खरं म्हणजे पावसाळ्यात लोक पर्यायी म्हणून बनवतात. पावसाळ्यात मोडवणी हे छान लागतं चवीला. पावसाळ्याच्या टायमाला वेगळीच चव असते याला. उकडलेली मूग त्यात टाकू. छानसं असं परतून घेऊ आपण. त्याच्यात थोडंसं आपल्याला जेवढं पातळ पाहिजे ना तेवढं तुम्ही बनवू शकता. त्यात आपण मी पाणी गरम करत ठेवले बाजूला. आपण त्यातलं पाणी टाकू.
गरम पाणी टाकल्यामुळे हो त्याला तरी छान येते आमटीला या. आपण आता हे पाणी टाकताना आपण हे सगळं धुवूनच घेऊन टाकू म्हणजे आपल्याला अंदाजे किती पातळ बनवायचं. हे मसाल्याचं भांडण, हे काढलेला मसाला त्याचं भांडण. कोमट पाणी त्यात टाकू. आपल्याला जेवढं पातळ होतं तेवढं बनवायचं. हे आरामशीर 10-12 लोक आरामशीर खाऊ शकतात. आता आपण त्यात चवीप्रमाणे मीठ टाकू. मी उकळी आली ना की मोडवणी बघा किती मस्त वाटते एकदम तरी आलेली. आणि यात न चुकता कोकम टाकायची, 3 ते 4 कोकम टाकायची अशी तोडून, त्याने अजून छान लागते. 4 टाकली आहेत कोकम. वर असं थोडीशी कोथिंबीर असली तर, नसली तरी नाही टाकलात तरी चालेल. पाहिजे तशी काही नाही, माझ्याकडे घरात होती म्हणून टाकली मी. मस्त असं छान उकळी येऊ दे. मग आपण गॅस बंद करू. अशा प्रकारे आपली ही खोदाची आमटी तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करू आणि खाली उतरू. यन्तु नदयो वर्षन्तु पर्जन्याः